महाराष्ट्रामध्ये 2022 मध्ये महाविविध सरकार आलं. माननीय एकनाथ शिंदे साहेब हे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि कालांतराने उपमुख्यमंत्री म्हणून अजितदादा ह्यांनी शपथविधी घेतल्यानंतर ते मुख्य उपमुख्यमंत्री झाले. आणि महाराष्ट्रामध्ये एक मजबूत सरकार हे जनतेला त्या दिवशी मिळालं. 2.5 वर्ष आज मी स्वतः ह्या दापोली मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना दोन्ही सरकारं मी अनुभवलेली आहे. महाविकास आघाडी असताना, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना सरकार त्यांच्या अंडर कशा पद्धतीने काम करत होते हे देखील मी पाहिलं. आणि आज एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांच्या नेतृत्वाखाली सरकार जे काम पाहते ते देखील मी जवळ अनुभवतो. आणि ह्या दोन्ही सरकारचा फरक हा एक आमदार म्हणून जो मला जाणवतो आहे किंवा जनतेने हा जो फरक पाहिला आहे त्याचा लेखाजोखा मांडण्यासाठी मी आपल्यासमोर आज इथे बसलो आहे. अनेक योजना ह्या समन्वय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या महायुती सरकारने ह्या जनतेसाठी इथे लागू केल्या. या अगोदर देखील योजना अनेक होत्या. तुम्हाला काही योजना अशा होत्या ज्या महाविकास आघाडीने फक्त घोषणा केली होती परंतु त्याची अंमलबजावणी नव्हती. आणि आज महायुतीचं सरकार असताना जरी महायुतीच्या योजना असल्या तरीसुद्धा कुठलंही राजकारण न करता जनतेसाठी त्या योजना लागू करायच्या अशा पद्धतीचं राजकारण विरहित सेवा ही महायुती सरकारच्या मार्फत आज राज्यामध्ये चालू आहे. मी आवर्जून सांगेन, आपल्या सर्व पत्रकार बांधवांना सांगेन की अनेक गोष्टींच्या बाबतीमध्ये महायुती सरकार आल्याच्या नंतर अनेक उद्योग गेले, उद्योग गुजरातला गेले, कंपन्या गुजरातला गेल्या, अशा वल्गना केल्या गेल्या, अशा खोट्या बातम्या पसरवल्या गेल्या. तरुण हा महायुतीसोबत येऊ नये ह्यासाठीचा केलेला तो किळसवणारा प्रयत्न होता. आदित्यजी ठाकरेंनी देखील अनेक वेळेला त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं की महाराष्ट्रामधनं उद्योग गेले, रोजगार गेला, परंतु महाविकास आघाडी सरकार असताना जानेवारी 2019 पासून ते जानेवारी 2022 पर्यंत जवळपास 26.83% ची इन्व्हेस्टमेंट FDI इन्व्हेस्टमेंट ही राज्यामध्ये आली. त्यानंतर म्हणजे देशामध्ये जेवढी FDI इन्व्हेस्टमेंट आली त्याच्या 26.83% इन्व्हेस्टमेंट ही महाविकास आघाडी सरकार असताना आली. त्याच्या तुलनेमध्ये 2022 जुलै 2022 ते जून 2024 पर्यंत या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये संपूर्ण देशामध्ये जेवढी FDI इन्व्हेस्टमेंट आली त्याच्या 36.90% इन्व्हेस्टमेंट ही महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. जवळपास 11% वाढ FDI इन्व्हेस्टमेंटमध्ये महायुती सरकार आल्याच्या नंतर महाराष्ट्राच्या जनतेला अनुभवायला मिळते. त्यानंतर गरीब कुटुंबांसाठी जे घर, म्हणजे त्याच्यामध्ये अनेक अशा योजना आहेत ज्या गरिबांसाठी सरकारतर्फे घर बांधून दिलं जातं, त्याला आर्थिक मदत दिली जाते, त्याच्यामध्ये अनेक योजना आहेत. परंतु महाविकास आघाडी असताना 2020 ते 2022 मध्ये महाविकास आघाडीने 6.57 लाख घरं बांधली. परंतु महायुतीमध्ये, महायुती सरकार असताना 2022 ते 2024 या कालावधीमध्ये 10.52 लाख घरं महायुती सरकारने बांधलेली आहेत. जवळपास 75% वाढ आहे, दुपटीची जवळपास वाढ आहे. जे महाविकास आघाडीने जवळपास 6.5 लाख घरं बांधली आणि महायुतीने 10.5 लाख घरं बांधली. त्यानंतर शबरी आदिवासी घरकुल आवास योजना म्हणून आहे, आदिवासी समाजासाठी जी असलेली योजना आहे, ह्या योजनेमध्ये जवळपास महाविकास आघाडी असताना त्यांनी फक्त 18,119 घरं बांधली, घरं मंजूर केली आणि त्याला त्यांनी 447 कोटी दिले महाविकास आघाडी असताना. परंतु महायुतीच्या सरकारमध्ये ह्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये आदिवासी समाजासाठी जी असलेली ह्या योजनेच्या मार्फत जवळपास 1,25,699 घरं मंजूर केली
आणि जवळपास 771 कोटीचा निधी आपण मंजूर केलेला आहे. या योजना आपण लागू केलेल्या आहेत. म्हणजे दुपटीची वाढ महायुती सरकारमध्ये आपण अनुभवायला मिळते. त्यानंतर अनेक आपत्त्या, कोकणामध्ये अनेक संकटं आली, महाराष्ट्रामधल्या अनेक भागामध्ये, मराठवाडा विभाग असेल, विदर्भ असेल, खान्देश असेल, ह्या भागामध्ये जी अतिवृष्टी झाली किंवा तिथे हिमवर्षामुळे शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं किंवा अनेक ठिकाणी तिथे पाऊस न पडल्यामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालं, काही ठिकाणी दुबार पेरणी करावी लागली, अशा नैसर्गिक आपत्तीमुळे महाविकास आघाडी असताना त्यांनी जी मदत दिली ती जवळपास आपण जो आकडा आपण पाहतो 8,701 कोटी ची रक्कम ही महाविकास आघाडी असताना त्यांनी शेतकऱ्यांना वाटप केली होती. परंतु महायुती सरकार असताना 16,300 कोटीचं वाटप सरकारने महायुती सरकारने दिलेलं आहे. दुपटी जे वाढ आहे, म्हणजे ज्यावेळेला नैसर्गिक आपत्ती आली त्यावेळेला उद्धवजींच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारने 8,700 कोटी वाटप केले, परंतु आज महायुती असताना जेव्हा संकट आलं तर जवळपास 16,300 कोटीचं वाटप हे शेतकऱ्यांसाठी महायुती सरकारने केलेलं आहे. अनेक अशा योजना आहेत ज्या घरकुलांच्या देखील योजना असेल, किंवा मी विशेष करून मी सांगेन तरुणांसाठी ज्या असलेल्या योजना, म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वधार योजना, ज्याच्यामध्ये अर्थसहाय्य हे विद्यार्थ्यांना दिलं जातं. महाविकास आघाडी असताना 40,189 विद्यार्थ्यांना 222 कोटी वाटप केलं गेलं, परंतु महायुतीच्या सरकारमध्ये या 2.5 वर्षामध्ये 92,400 विद्यार्थ्यांना जवळपास 500 कोटीचं वाटप केलं गेलेलं आहे. अशा अनेक योजना आहेत, असं मी जवळपास एक तासभर ह्या पत्रकार परिषदामध्ये ही तुलना मी आपल्याला सांगू शकतो. महाविकास आघाडी असताना सरकारने दिलेले पैसे, सरकारने दिलेली आर्थिक मदत, सरकारने दिलेला निधी, महाविकास आघाडी असताना सरकारने मांडलेली घरं, त्याच्या तुलनेमध्ये आज महायुती असताना आमच्या सरकारने, आमच्या शिंदे साहेबांनी, आमच्या फडणवीस साहेबांनी, आमच्या अजितदादांनी, केंद्रामध्ये आज आठवले साहेब देखील आहेत, आज ते केंद्रामध्ये मंत्री आहेत, केंद्राचे देखील योजना, केंद्रामार्फत देखील जे अर्थसहाय्य येतं, आठवले साहेबांचं देखील याच्यामध्ये सिंहाचा वाटा आहे. आज आमचं महायुतीचं सरकार राज्यामध्ये जनतेच्या सेवेसाठी काम करते, हे आकडे ह्याला उत्तर आहे. जे आरोप आमच्या महायुती सरकारवरती केले जातात त्याचं हे उत्तर आहे. मी आवर्जून सांगेन तरुणांसाठी अनेक आमदारांच्या मार्फत, अनेक कंपन्यांच्या मार्फत जॉब फेअर घेतले गेले, तिथे नोकरी मिळाव्यात थेट कंपन्यांचे, आमच्या तरुणांचे थेट संवाद साधले गेले, त्यांच्या थेट आम्ही ॲग्रीमेंट करून दिले गेले. त्यानंतर जवळपास महाविकास आघाडी, त्याची देखील तुलना माझ्याकडे आहे, महाविकास आघाडी सरकार असताना उद्धवजींच्या नेतृत्वाखाली 396 फक्त जॉब फेअर घेतले गेले, म्हणजे रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी जे आपण कॅम्प घेतो त्याचे कॅम्प हे फक्त 396 घेतले गेले, आणि त्यामध्ये फक्त 36,000 तरुणांना तिथे नोकऱ्या दिल्या गेल्या. परंतु महायुती सरकार ज्यावेळेला आलं, ह्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये 1,138 म्हणजे जवळपास 1,200 जॉब फेअर घेतले गेले, आणि त्या जॉब फेअरच्या माध्यमातून 1,51,500 तरुणांना नोकऱ्या दिल्या गेलेल्या आहेत. म्हणजे महाविकास आघाडी सरकार असताना त्यावेळेला उद्धवजींच्या नेतृत्वाखाली फक्त 36,000 नोकऱ्या दिल्या गेल्या, आज महायुती असताना शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली सरकार काम करत असताना महायुतीमार्फत 1,51,408 मुलांना नोकऱ्या दिल्या गेलेल्या आहेत. हा जो आकडा आहे हा सरकारी आकडा आहे, शासकीय आकडा कागदावरती आहे. हे का मी फुगवून दाखवलेले किंवा योगेश करमने आकडा दाखवलेला आहे असं भाग नाही, खरे आकडे आहेत, हे सरकारी आकडे आहेत जे तुमच्यासमोर आज मी इथे मांडतोय. आणि म्हणून एकही आकडा खोटा नाही, शासनाच्या रेकॉर्डला असलेला आकडा ही थेट दिलेली मदत आहे. आणि म्हणून मला वाटतं आज ह्या पत्रकार परिषदेचा एकच उद्देश आहे की आमच्या महायुती सरकारने जे जनतेसाठी काम केलं आहे ते जनतेसमोर आहे. लाडकी बहीणसारखी योजना असेल, नेक लाडकी योजना असेल, महिलांना SC प्रवास करत असताना 50% तिकिटामध्ये सवलत असेल, मुलींचं शिक्षण ह्या वर्षापासून मुलींसाठी शिक्षण मोफत केलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये हा ऐतिहासिक निर्णय झाला आहे की मुलींना आता शिक्षण, उच्च शिक्षण घेण्यासाठी एकही रुपया आता पैसा किंवा फी तिथे भरावी लागत नाही, हा देखील निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे.
यूथसाठी, तरुणांसाठी तिथे त्यांना रोजगार उपलब्ध झाला पाहिजे ह्यासाठी थेट आर्थिक मदत 7,000 ते 10,000 थेट मदत आज तरुणांना प्रशिक्षणासाठी दिली जाते, ही देखील योजना आमच्या सरकारने लागू केली आहे. मी आज ह्या पत्रकार परिषदेच्या मार्फत महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा आणि आमचे केंद्रीय मंत्री समन्वय आठवले साहेब असतील, या चारही नेत्यांचं मनापासून मी आज अभिनंदन करतो आहे, त्यांचा आभार मानतो आहे, महाराष्ट्राच्या जनतेतर्फे त्यांचे आभार मानतो आणि माझ्या दापोली मतदारसंघामधल्या देखील तमाम जनतेच्या वतीने, कोकणामधील तमाम जनतेच्या वतीने मी आमच्या सरकारचं, महायुती सरकारचं मनापासून आभार मानतो. आणि महाविकास आघाडी जेव्हा सरकार राज्यामध्ये होतं त्यावेळेला त्यांनी कशावधीनं अपयशी सरकार चालवलं त्याचं उदाहरण हे महायुती सरकारमध्ये आपण जे काही निधीचं वाटप, जी काही आर्थिक मदत, जी घरं आपण बांधलेली आहे, ज्या योजना आपण लागू केलेल्या आहे त्यामार्फत आपल्याला उत्तर तिथे मिळत आहे. आणि म्हणून मला वाटतं ह्या पत्रकार परिषदेच्या नंतर देखील किमान महाविकास आघाडीचे लोक मला वाटतं दार बंद करून आता घराच्या आतच बसतील, कारण महायुती सरकारसमोर ह्यांचा आता टिकाव लागणार नाही. विधानसभेच्या निवडणुकीचं बिगुल हे वाजलेलं आहे. महायुती आमची मजबूतीने काम करते. दापोली मतदारसंघावरती आम्ही भगवत 100% फडकवूच, महायुतीचा आम्ही झेंडा तर फडकवूच, परंतु येणार सरकार देखील हे 100% महायुतीचं असेल. किंवा जे रिपोर्ट आम्हाला येत आहेत, आमच्यापर्यंत जी माहिती येते, जे सर्वे समोर येत आहेत, जे आमचे अंतर्गत सर्वे असतील किंवा जे काही आज आम्ही आमच्या माध्यमातून जे काही माहिती आम्ही घेतो आहे, सर्वेचे रिपोर्ट आम्ही घेतो आहे, महाराष्ट्रामध्ये जेव्हा 23 नोव्हेंबरला निकाल लागेल त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार किमान 170 ते 180 जागा जिंकत आहे याच्याबद्दल तीळ मात्रही शंका नाही, हा विश्वास आमचा आहे. आणि त्यासाठी नक्कीच आपण सर्व पत्रकार बांधव, माझी एकच विनंती असेल की आमचं सरकारने केलेलं हे काम जनतेपर्यंत आपल्या आपल्या माध्यमातून आपण जनतेपर्यंत पोहोचावं अशी विनंती करतो. नाही, मी याही अगोदर सांगितलं आहे, जे काही ठराविक बीजेपीचे कार्यकर्ते मला विरोध करतायत ते ठराविक कार्यकर्ते म्हणजे काय संपूर्ण बीजेपी नाही. आज बीजेपीमधील तळागाळामधला कार्यकर्ता हा युतीला मांडणारा आहे, बीजेपीचा तळागाळामधला असलेला कार्यकर्ता हा महायुतीला मांडणारा असल्यासोबत तो हिंदुत्वाला मांडणारा आहे. आणि नक्कीच आज केंद्रात आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब असतील किंवा अमित शाह साहेब असतील, या दोन्ही नेत्यांच्या मार्फत आज राज्यामध्ये जो काही निधी येतो आहे त्याचा उपयोग करून घेऊन आम्ही जनतेपर्यंत आम्ही पोचतो आहे आणि आम्ही एकत्रितपणे काम करतो आहे. योजना लागू करत असताना आज फडणवीस साहेब असतील किंवा अजितदादा असतील, ह्या दोन्ही नेत्यांशी देखील माझे अतिशय चांगले संबंध आहेत, त्यांना दोघांना देखील मी अतिशय चांगलं मान देतो. आणि जसं आम्ही एकनाथ शिंदे साहेबांना पाहतो तसं या दोन्ही नेत्यांना देखील आम्ही पाहतो. म्हणून तिघांच्या मार्फत आम्हाला मतदारसंघामध्ये जो निधी उपलब्ध करून दिला आहे त्यासाठी जनता नेहमीच ऋणी आम्ही राहणारच आहोत. परंतु पुन्हा एकदा मी हेच म्हणेन की बीजेपीमधील ठराविक कार्यकर्ते म्हणजे बीजेपी नाही. आज तळागाळामधील अनेक बीजेपीचे कार्यकर्ते माझी वैयक्तिक गाठीपेटी घेतात. कालही आमच्या काही बैठका झाल्या, दापोलीमध्ये काही बीजेपीचे कार्यकर्ते आम्हाला भेटले, काही मंडणगडचे कार्यकर्ते आम्हाला भेटले आणि त्यांनी उघडपणे आम्हाला सांगितलं आहे की दादा ज्या दिवशी महायुती म्हणून तुमचं तिकीट जाहीर होईल त्या दिवशी आम्ही उघडपणे महायुतीचा प्रचार म्हणून आम्ही तुमचा प्रचार करणार. आणि म्हणून मला वाटतं 2019ला जे कार्यकर्ते आज विरोध करतायत हेच कार्यकर्त्यांनी 2019ला देखील मला विरोध केला होता. त्यांच्या ह्यामागचा उद्देश काय आहे हे बीजेपीच्या तळागाळातल्या कार्यकर्त्यांना माहिती आहे आणि म्हणून त्यांच्यासोबत ह्या वरच्या फळीसोबत बीजेपीच्या तळागाळातला कार्यकर्ता जाणार नाही, तो युतीसोबत राहील, तो आमच्यासोबत राहील आणि ज्यावर तिकीट जाहीर होईल त्यावर नक्कीच आम्ही हे अन्यच्या गोष्टी आम्ही उघड करूच. आज अधिकृतपणे अजूनपर्यंत माझ्या उमेदवारीची घोषणा झालेली नाही, परंतु मला विश्वास आहे की दापोली मतदारसंघामधून तिकीट हे मलाच मिळेल हा माझा विश्वास आहे. आता नक्कीच 22 ते 29 या तारखेपर्यंत फॉर्म भरण्याची तारीख आहे आणि माझी इच्छा असेल की आमचे नेते समन्वय एकनाथ शिंदे साहेब तर आलेच पाहिजेत, परंतु देवेंद्र फडणवीस साहेबांना देखील आणि अजितदादांना देखील आम्ही विनंती करणार आहोत की त्यांनी देखील आमचा फॉर्म भरायला त्यांनी यावं अशी विनंती त्यावेळेला नक्कीच मी करेन, परंतु अतिशयोक्ती होईल. अजूनपर्यंत उमेदवारी काही जाहीर झालेली नाही आणि फॉर्म भरण्याच्या गोष्टी मी आत्ता करणं चुकीच राहील, परंतु ज्यावेळेला तिकीट डिक्लेअर होईल त्यावेळेला नक्कीच या तिन्ही नेत्यांना आणि आठवले साहेबांना देखील आम्ही विनंती करणारच आहोत
चारही नेत्यांना आम्ही येण्यास आम्ही विनंती करणारच आहोत आणि माझा विश्वास आहे ते येतील देखील. वाटतं जर का जयंत पाटील साहेबांना महाविकास आघाडी मुख्यमंत्री चेअरमन जर का ते प्रमोट करणार असतील तर मग आता उद्धवजींची क्यू येते. महायुतीचं सरकार राज्यामध्ये 2019 येणार होतं परंतु मुख्यमंत्रीच्या खुर्चीसाठी उद्धवजींनी वंदनीय बाळासाहेबांच्या विचारणा तिळमाती दिली आणि ते मुख्यमंत्रीच्या खुर्चीवर जाऊन बसले काँग्रेसची साथ घेऊन. आज शरद पवार साहेब असतील किंवा मग काँग्रेसचे नाना पटोले साहेब असतील, आज ते उद्धवजींना त्यांचं उमेदवारी किंवा मुख्यमंत्री चेहरा ते प्रमोट करायला तयार नाहीत आणि उद्धवजी आता हट्ट करून बसलेत की आता माझेच उमेदवारी जाहीर करा, मलाच मुख्यमंत्री चेहरा म्हणून डिक्लेअर करा. परंतु आज खऱ्या अर्थाने शरद पवार साहेबांचं राजकारण हे उद्धवजींच्या लक्षात येईल. ज्यावेळेला उद्धवजी ठाकरे हे महाराष्ट्रामधनं पूर्णपणे संपतील त्या दिवशी खऱ्या अर्थाने जे त्यांच्यासोबत त्यांचे मित्रपक्ष आहेत हे त्यावेळेला निश्वास सोडतील असं माझं मत आहे. आजारी आहेत त्यांच्यावरती एंजियोप्लास्टी केली गेलेली आहे. आम्ही आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो की त्यांना निरोगी आणि उदंड आयुष्य लागो. वैयक्तिक आमचे त्यांचं जे काय हेवे दावे नाहीत, राजकारण ही वेगळी गोष्ट आहे. परंतु उद्धवजी आता आमच्यासमोर काही एवढं मोठं आव्हान नाही की त्यांचा आजार बघून आम्ही निवडणूक आयोग आचारसंहिता जाहीर करेल. शेवटी 27 नोव्हेंबर ही अंतिम तारीख होती. 27 नोव्हेंबरच्या आतमध्ये सरकार बसणं हे गरजेचं आहे कारण ती त्या दिवशी आमचा शपथविधी झाला होता, त्या दिवशी सरकार बसलं होतं. म्हणून जर का शेवटी निवडणूक आयोगाने ते 27 नोव्हेंबर ही डेडलाईन पाहतात आणि ते निवडणूक आयोगाने ह्या तारखा डिक्लेअर केलेल्या आहेत, पण उद्धवजींच्या आजाराचा आणि आचारसंहिता काही तिळमात्री संबंध नाही. कसं आहे, उद्धवजींच्या आजाराचा फायदा घेऊन सहानुभूती शिवसैनिकांमध्ये निर्माण करायचा प्रयत्न हा उद्धवजींनी याही अगोदर केलेला आहे. ज्यावेळेला समान्य एकनाथजी शिंदे साहेबांनी उठाव केला, आम्ही त्यांच्यासोबत गेलो, तेव्हा आम्ही पहिले 2 दिवस वर्षावरती होतो. त्या दोन्ही दिवसामध्ये उद्धवजींच्या काळामध्ये पट्टा नव्हता, पण ज्या दिवशी उद्धवजींनी राजीनामा दिला म्हणजे त्याच्या 2 दिवसानंतरच किंवा 3 दिवसानंतरच जेव्हा त्यांनी राजीनामा दिला त्यानंतर मात्र त्यांच्या काळामध्ये पट्टा आला होता. म्हणजे 3-4 दिवस मी त्यांच्यासोबत होतो त्या काळामध्ये पट्टा नव्हता. परंतु त्या दिवशी सरकार पडणार राजीनामा देणार त्या दिवशी लगेच वर्षा सोडताना मात्र घरामध्ये पट्टा होता. पण शेवटी त्यांचा ते आजारी होते, त्यांनी त्यांना मी मगाशी म्हटलं तर त्यांना निरोगी आयुष्य लाभ आमची प्रार्थना देखील असेल. परंतु स्वतःच्या आजाराचा फायदा हा राजकारणासाठी करून घ्यायचा अशी करत असलेली पहिली व्यक्ती मी महाराष्ट्र राजकारणात पाहिलेली आहे. शिंदेसाहेब देखील अनेक वेळा आजारी पडलेत, शिंदेसाहेब देखील अनेक वेळा त्यांना देखील दुखापत झालेले आहेत, परंतु त्यांनी कधी त्याचा राजकारण म्हणून त्यांनी सहानुभूती मिळवण्यासाठी त्यांनी कधी त्याचा उपयोग करून घेतला नाही. परंतु आज फक्त शिवसैनिकांची सहानुभूती मिळवण्याकरता हे त्यांचं स्टंट आहे, दुसरं काही नाही.